स्वप्नातला काजवा रेशमी तोर जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजे क्रिएशन मराठी. आणखी एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण मराठी सॉन्ग काजवा या सॉन्गवरती बनवलेला आहे. तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसे केले तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन प्रकारचे व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल्स केले असेल सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावांनो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण नसल्या किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्या आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावांनो, जराशा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला अलाइट मोशन ॲपची गरज पडणार आहे. आणि आपल्याला अलाइट मोशन ॲपमध्ये आपली बुकमार्क प्रीसेट लिंक आणि सिकेपिक प्रीसेट लिंक इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथे बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर काहीचे अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये काही ग्रुप आणि लेअर ॲड केलेले तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला फक्त या सर्वात वरच्या ग्रुपवरती आपल्याला टच करायचं आहे आणि आपल्याला एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे एक फोटो, कोणता पण एक फोटो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर आपल्याला इथं फोटो आपल्याला त्याच्यामध्ये प्रेस करून ठेवायचा आणि आपल्याला दोन्ही लेअरच्या खाली घेऊन यायचं आहे. आणि आपल्याला इथं लास्टपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे. ते इमेजवरती टच करायचं आहे. मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला लहान करून, थोडासा लहान करून आणि आपल्याला व्यवस्थित ॲडजस्टमेंट असा करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे. फोल्डरमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं आपण एक आपला हार्ट PNG आपण दिलेला आहे तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे. तिथे हार्ट PNG घेतल्यानंतर काय करायचं आहे, मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला लहान करून घ्यायचं आहे. लहान करून घेतल्यानंतर व्यवस्थित आपल्याला असा तो वरती असा ॲड करून घ्यायचा आहे. इथं किंवा आपल्याला इथं असा ॲड करून घ्यायचा आहे. तो आपल्याला थोडासा लहान करून घ्यायचा आहे आणि रोटेटच्या ऑप्शनमध्ये जाऊन थोडासा रोटेट करून घ्यायचा आहे. इथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला परत प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे आणि आपल्याला तिथे एक दुसरा आपण हार्ट PNG दिलेला आहे तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे. दुसरा हार्ट PNG आपल्याला घेतल्यानंतर तो पण मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन लहान करून घ्यायचा आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने इथं आपल्याला तो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्याच्यावरती परत टच करायचं आहे. बॉर्डर अँड शॅडोमध्ये जायचं आहे आणि आपल्याला त्याच्या शॅडोमध्ये जाऊन त्याचा शॅडो ऑन करून घ्यायचा आहे. शॅडो ऑन करून घ्यायचा आहे आणि आपल्याला दोन्ही लेअर आपल्याला इथं लास्टपर्यंत वाढवून घ्यायचे आहेत. त्याच्यावरती प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने ते लास्टपर्यंत वाढवून घ्यायचे आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला इथे एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. एडिट टेक्स्टमध्ये गेल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे एक बटरफ्लायचा एक इमोजी घेऊन घ्यायचा आहे. तर आपल्याला इथे इमोजीमध्ये जायचं आहे आणि आपल्याला तिथे एक बटरफ्लायचा इमोजी घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं कलरवरती टच करायचं आहे आणि आपल्याला पेन्सिलच्या खालच्या ऑप्शनवरती टच करून अशा पद्धतीने इरेजर करून घ्यायचं आहे. त्यानंतर ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला परत आपल्याला इथं त्याच्यावरती एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथं ॲपल इमोजी हा फॉन्ट तिथं घेऊन घ्यायचा आहे आणि ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे आणि आपल्याला मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन अशा पद्धतीने तिथं वाढवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला 1 नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला तो PNG आपल्याला इथं ॲड करून घ्यायचा आहे. इथं वरती आपल्याला ॲड करून द्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला ते लास्टपर्यंत आपल्याला त्याची लेअर वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आता लेअरिकल लिहून घ्यायचे आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या ग्रुपवरती आपल्याला टच करायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथं दोन्ही ॲपची गरज पडणार आहे. आपल्याला इथं आपल्या इंडियन
कन्व्हर्टर फॉन्टची त्या ॲपची गरज पडणार आहे आणि आपल्याला तिथं गुगलमधून आपले लेरिकर कॉपी करून घ्यायचे आहेत आणि नोटमध्ये पेस्ट करून द्यायचे आहेत. तर मी आधीच तिथं पेस्ट करून दिलेले आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला आपल्या नोटमध्ये यायचं. नोटमध्ये आल्यानंतर आपल्याला आपले जे काय आपले लेरिकर असेल आपल्या बीटपर्यंतचे तेवढे आपल्याला इथं कॉपी करून घ्यायचे आहेत. कॉपी केल्यानंतर आपल्याला इथं इंडियन फॉन्ट ॲपमध्ये जायचं आहे. इंडियन फॉन्ट ॲपमध्ये गेल्यानंतर तिथं आपल्याला पेस्ट करून द्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला इथं खाली युनियन कोड इंडियन फॉन्ट दिसणार आहे, त्याच्यावरती तुम्हाला टच करायचं आहे आणि खाली शेअरच्या बाजूच्या ऑप्शनवरती कॉपीवरती टच करून घ्यायचं आहे आणि आपल्याला इथं आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये वापस येऊन जायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि आपल्याला तिथं ते पेस्ट करून द्यायचे आहे. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं 18 पेटीमध्ये जाऊन अशा पद्धतीने कमी करून घ्यायचं आहे. त्यानंतर कलरमध्ये जाऊन आपल्याला तिथं व्हाईट कलर करून घ्यायचं आहे. त्यानंतर ओके करून घ्यायचं आहे. ओके करून घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला ते वाढवून घ्यायचे आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला आपल्या टेक्स्टवरती टच करायचं आहे, एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे एक फॉन्ट तिथं घेऊन घ्यायचा आहे. फॉन्ट घेऊन घेतल्यानंतर काय करायचं आहे, तिथं ओके करून घ्यायचं आहे. ओके करून घेतल्यानंतर परत मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला हवे तसे आपल्याला वाढवून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित आपल्याला इथं सेट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर काय करायचं, समोरच्या बीटपर्यंत जाऊन त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत हाच टेक्स्ट आपल्याला इथं कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोरच्या बीटपासून त्याला पेस्ट करून द्यायचं आहे आणि समोरच्या बीटपर्यंत परत वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं आपल्या नोटमध्ये यायचं आहे. नोटमध्ये आल्यानंतर आपले समोरचे जे काय लेरिकर असेल ते आपल्याला तिथं कॉपी करून घ्यायचे आहे आणि परत आपल्या इंडियन फॉन्टमध्ये आपल्याला वापस यायचं आहे आणि इथं जे आपण लिहिलेलं आहे लेरिकर ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि आपण आता जे कॉपी केलेलं आहे ते तिथे पेस्ट करून द्यायचे आहे. त्यानंतर परत खाली तुम्हाला इंडियन फॉन्ट त्याच्यावरती टच करायचं आहे आणि आपल्या शेअरच्या बाजूच्या कॉपीच्या ऑप्शनवरती टच करून कॉपी करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये यायचं आहे. आपला 2 नंबरचा जो काही लेरिकर असेल त्याच्यावरती टच करून ते कट करून घ्यायचं आहे. ते आपल्याला तिथं कट करून घ्यायचं आहे आणि आपल्याला आपण जे कॉपी केलेले आहेत ते तिथे पेस्ट करून द्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला लास्टपर्यंत आपले लेरिकर तिथं लिहून घ्यायचे आहेत. तुम्हाला सॉन्ग ऐकून घ्यायचं आहे आणि आपल्याला तिथं लेरिकर लिहून घ्यायचे आहेत. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व लेरिकर तिथं पेस्ट करून देऊन देतो. तर बघा आपले सर्व लेरिकर इथं लिहून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आता आपल्याला इथं काय करायचं आहे, आपल्याला इथे आपल्या लेरिकरला शेकीपॅक द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेकीपॅक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्या खालच्या लेअरवरती आपल्याला टच करायचं आहे. त्याच्यावरती टच केल्यानंतर इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला बनवतो प्रोजेक्ट आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपला 1 नंबरचा ग्रुप तिथं ओपन करून एडिट ग्रुपमध्ये जाऊन ओपन करून घ्यायचा आहे. तिथे गेल्यानंतर आपल्या लेरिकरवरती आपल्याला पहिल्या लेरिकरवरती टच करायचं आहे आणि आपल्या इफेक्टमध्ये जाऊन हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. आपल्याला इथं आता सर्वच लेरिकरला लास्टपर्यंत हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून घ्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आता आपल्याला इथं या समोरच्या बीटपर्यंत यायचं. तिथं आल्यानंतर काय करायचं, आपला 1 नंबरचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपवरती आपल्याला टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं एक्सपोजर गामा हा इफेक्ट आपल्याला घेऊन घ्यायचा आहे. तो इफेक्ट घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर काय करायचं, एक्सपोजर गामा त्याच्यावरती आपल्याला टच करायचं आहे. त्याच्यावरती टच केल्यानंतर काय करायचं, आपल्या बीटच्या थोडंसं समोर आपल्याला तिथं यायचं आहे आणि एक प्लसचा टेप द्यायचा आहे आणि परत आपल्याला आपल्या बीटच्या समोर यायचं आहे अलीकडं आणि तिथं येऊन आपल्याला परत एक प्लसचा टॅप देऊन मधातल्या बीटपर्यंत आपल्याला यायचं आहे आणि एक्सपोजर गामा अशा पद्धतीने आपल्याला तिथं 100 करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला समोर यायचं आहे. समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे. समोरच्या बीटपर्यंत आल्यानंतर आपल्याला परत त्याच्यासमोर बीटच्या समोर एक प्लसचा टॅप द्यायचा आहे. बीटच्या आधी थोडंसं एक प्लसचा टॅप द्यायचा आहे. त्यानंतर परत एक आपल्या बीटवरती येऊन आपल्याला परत आपला एक्सपोजर आपल्याला इथं 1 पर्यंत वाढवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला लास्टपर्यंत आपण बीट दिलेले आहेत तेवढ्या पण बीटला तुम्हाला अशाच पद्धतीने एक्सपोजर गामा हा इफेक्ट देऊन द्यायचा आहे.
त्यानंतर आपल्याला इथे बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्या शेकीबेक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेकीबेक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आपल्या 1 नंबरच्या लेअरवरती लावून प्रेस करून ठेवायचं आहे. इथं एअरच्या बाजूच्या ऑप्शनवरती जाऊन आपल्याला कॉपी लेअर करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे. आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आपल्याला तिथं लेअर पेस्ट लेअर करून द्यायची आहे. इथं आपल्याला एरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून पेस्ट लेअर करून द्यायची आहे. त्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे. लास्टपर्यंत गेल्यानंतर तिच्यावरती टच करायचं आहे. इथं टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनवरती टच करून अशा पद्धतीने ते लेअर तिथं वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं व्हिडिओ आता पूर्णपणे बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओ इथे गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सेटिंगच्या बाजूला एरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचा आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.